आमदार रोहित पवारांचं फेसबुक अकाउंट हॅक झाल्यानंतर त्यांनी सरकारवर जोरदार हल्लाबोल केलाय. आम्ही सरकार विरोधात बोलतोय म्हणूनच फेसबुक अकाउंट हॅक केलं का याबाबत खोलावर गेल्यावर समजेल असं म्हणत असं रोहित पवार म्हणाले आणि ते अहमदनगरमध्ये बोलत होते. 2024 विधिमंडळात आपल्यासोबत सम्राट महाडिक देखील असतील असं सूचक वक्तव्य माजी खासदार निलेश राणेंनी केले. सांगलीच्या इस्लामपूरमध्ये आयोजित बैलगाडा शर्यतीच्या निमित्तानं ते बोलत होते. त्यामुळे निलेश राणे आमदारकी लढवण्याच्या तयारीत असल्याची चर्चा सुरू झाली. सुनील केदार यांना न्यायालयानं दोषी ठरवत 5 वर्षांची शिक्षा सुनावली आहे त्यामुळे त्यांची आमदारकी रद्द करावी अशी मागणी नागपूर भाजपनं केली आहे. तसंच केदार यांनी वरिष्ठ कोर्टात दाद मागितल्यास त्यांच्या शिक्षेला स्थगिती मिळू नये अशी मागणी करणार असल्याचंही भाजपकडून सांगण्यात आलंय. मुंबईत राष्ट्रवादी शरद पवार महिला गटानं आंदोलन केलं. संसदेत हिवाळी अधिवेशनादरम्यान 146 खासदार निलंबित. अमृत नोनी आर्थोप्लस ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है. दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी ऑर्थो प्लस. केल्याच्या निषेधार्थ आंदोलन करण्यात आलं. केंद्र सरकार विरोधात राज्यभर फिरणार असा इशारा यावेळी महिला आघाडीच्या प्रदेशाध्यक्ष रोहिणी खडसे यांनी दिला. काँग्रेस पक्षाच्या स्थापनेला 138 वर्ष पूर्ण होत आहेत. या निमित्तानं नागपूरमध्ये 28 डिसेंबरला काँग्रेसची महासभा होणार आहे. हम है तयार या स्लोगनखाली ही सभा होणार आहे. या सभेसाठी जोरदार तयारी सुरू आहे. त्यासाठी 65 एकर विस्तार असलेल्या मैदानाचं सपाटीकरण आणि भव्य व्यासपीठ उभारणीच्या कामाला सुरुवात झाली. भाजपनं इंडिया शायनिंग नावानं जोरदार कॅम्पेन केलं होतं. त्यानंतर काय झालं हे देशाला माहिती आहे असा टोला काँग्रेस आमदार सतेज पाटील यांनी कोल्हापुरात लगावला. 3 राज्यांच्या विधानसभा निकालाची पुनरावृत्ती महाराष्ट्रात होणार नाही. भाजपला लोकसभा विजयाचा विश्वास नसल्यानंच त्यांनी इतर पक्षांची फोडाफोडी केली असं पाटील म्हणाले. गरजेपुरतं वापरायचं आणि गरज संपली की सोडून द्यायचं ही भाजप नेत्यांची नेहमीचीच पद्धत आहे असं वक्तव्य गिरीश महाजनांबद्दल खडसेंनी केलं. महाजनांची गरज संपल्यामुळेच फडणवीसांच्या सांगण्यावरून नितेश राणेंनी सलीम कुत्ता सोबत महाजनांचा फोटो समोर आणल्याचं सुषमा अंधारेंनी म्हटलं होतं आणि त्यावर खडसेंनी हा आरोप केलाय. चूक आहे त्याच्यासाठी मला खिंडीत पकडून जर कोणी झुकवायचं. उद्धव ठाकरे यांच्या समर्थनासाठी वर्ध्यातून ठाकरे गटाच्या शिवसैनिकांची निष्ठा यात्रा काढण्यात आली. ही यात्रा वर्ध्याच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकातून निघाली. शेकडोंच्या संख्येनं कार्यकर्ते सायकलनं 30 डिसेंबरला मुंबईत मातोश्रीवर पोहोचणार आहेत. मुंबईत शिंदे गटात प्रवेश करणाऱ्यांची संख्या वाढली आहे. ठाकरे गटाप्रमाणेच काँग्रेस आणि राष्ट्रवादीतूनही शिंदे गटात कार्यकर्ते प्रवेश करतात. राष्ट्रवादीचे माजी नगरसेवक हारून खान आणि त्यांची पत्नी ज्योती यांनी शुक्रवारी मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केलाय. शिंदे गटात आतापर्यंत 50 नगरसेवकांनी प्रवेश केलाय.